Hello friend, today we will discuss about lecture number 2 differentiation. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज लेक्चर नंबर 2 चालू केलेलं आहे. या लेक्चर नंबर 2 मध्ये आपण डिफरन्शिएशन म्हणजेच डेरिव्हेटिव्हचा अभ्यास करणार आहे. त्यामध्ये आपण काल 3 फॉर्म्युले घेतले होते. ते 3 फॉर्म्युलावर डबल एकदा आपण लक्ष देणार आहे आणि नवीन फॉर्म्युल्याला सुरुवात करणार आहे. चला पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ sin x काय होतं काल cos x. तुम्हाला मी 10 वेळेस समजून सांगू राहिलो की या ठिकाणी जो अँगल असतो त्या अँगलमध्ये कधीच काही बदल होत नाही. डबल त्या अँगलचा डेरिव्हेटिव्ह काढतात. म्हणजे साईनचा डेरिव्हेटिव्ह कोण आहे cos इंटू dx/dx किती असतो 1, म्हणून त्या ठिकाणी लिहित नाही. समजा आता एक्सच्या जागी जर एफ ऑफ एक्स आलेला असेल त्याचा डेरिव्हेटिव्ह काय येणार cos एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. काय आलेलं आहे पहा, cos एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. अँगलमध्ये कुठेही बदल झालेला नाही, फक्त या टर्मचा डेरिव्हेटिव्ह डबल काढतात. पुढे आलेले डेरिव्हेटिव्ह ऑफ cos एक्स मस्ट बी इक्वल टू मायनस साइन एक्स. हे कसं आलेलं आहे हे पाहण्यासाठी फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्हची मदत घ्या. आता एक्सच्या जागी कोण आलेलं आहे एफ ऑफ एक्स आलेलं आहे. एक्सच्या जागी जर एफ ऑफ एक्स आलेला असेल तर या cos एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय पहा मायनस साइन एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स इंटू काय आलेलं आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स काय आलेला आहे सेक स्क्वेअर एक्स. समजा तुम्ही एक्सच्या जागी एफ ऑफ एक्स टाकला, याचा डेरिव्हेटिव्ह येईल सेक स्क्वेअर एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. सरांनी इथं लिहिलेलं आहे की काही वेळेस बा आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्सला डायरेक्ट एफ डॅश ऑफ एक्स असं म्हणू शकतो. समजा मी इथं असं लिहिलेलं आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन, चूक काहीच नाही आलं पाहिजे पहा, साइन एक्स आलेला असेल तर नियम काय सांगतो सेक स्क्वेअर साइन एक्स इंटू डी डी एक्स ऑफ साइन एक्स. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स, इथं डायरेक्ट कॉस एक्स येते. लक्षात ठेवा, आपल्याला डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन डिफरन्शियल इक्वेशन पेपर सेकंडचा हा बेस आहे. हा बेस जर आपल्याला चांगलं करायचा असेल तर आपला जो फॉर्म्युले स्ट्रॉंग असले पाहिजे. आपण आता 3 फॉर्म्युल्याचा विचार केलेला आहे. आता मी 4था फॉर्म्युला शिकवण्याच्या तयारीमध्ये, तो आहे तुमच्या डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉटेक्स. आता काही मुलांनी प्रश्न विचारला आपण की बाळांनो डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉटेक्स काय दिलेला आहे. काही मुलाला वाचताही जात नाही. बरं पहा, ते डी डी एक्स म्हणते. ॲक्च्युअल लिहिताना दिसते आपल्याला डी डी एक्स ऑफ कॉटेक्स, पण रीड करताना आपण कसं रीड करणार डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉटेक्स. डी डी एक्सचा अर्थ काय डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉटेक्स मस्ट बी इक्वल टू मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉटेक्स मस्ट बी इक्वल टू मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. तर मुलांना प्रश्न पडलेला आहे की इथं मायनस कोसेक स्क्वेअर एक्स कसा आलेला आहे हे सांगण्यासाठी आपल्याला मदत करते फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह. कोण मदत करतो आपल्याला फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्ह. आता फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्हच्या मदतीनं आपण सांगतो की डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉटेक्स मस्ट बी इक्वल टू हा तुमचा मायनस कोसेक स्क्वेअर एक्स आलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला एक्सच्या जागी अँगल बदलत जायचे आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह सांगायचा. चला एक्सच्या जागी अँगल बदलून घेऊ आपण. आता तुमचा फेमस अँगल घेतला मी एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्सच्या जागी कोणतीही टर्म येऊ शकते. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एफ ऑफ एक्स मस्ट बी इक्वल टू मायनस कोसेक स्क्वेअर एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. त्याच एफ ऑफ एक्सला आपण एफ डॅश ऑफ एक्स असं म्हणतो. म्हणजे एक्सच्या जागी कोण आला एफ ऑफ एक्स. आता तुमच्या मनानं तुम्ही काय करा, एफ ऑफ एक्सची किंमत काही घ्या. मी इथे घेतलेलं आहे एक्स प्लस बी. उत्तर असं अपेक्षित आहे मायनस कोसेक स्क्वेअर एक्स प्लस बी इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स, म्हणजे एक्सचा सहगुणक. एक्सचा सहगुणक कोण आहे ए. आता काय करायचं माहिती आहे का, एक्झाम्पल समजण्यासाठी आपल्या मनानं 3-4 किमती टाकून पाहायच्या. आता एवढ्या तर शक्य नाही 15-15 20-20, पण 3-4 टाका. इथं आलेलं आहे 5x मायनस 4, याचं उत्तर येईल मायनस कोसेक स्क्वेअर 5x मायनस 4 इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स. एक्सचा कोइफिशियंट कोण आलेला आहे 5. बरोबर आहे. एक्सचा कोइफिशियंट घेता. कधी कधी तुमची परीक्षा असे घेतात पहा सर, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट ऑफ 2 प्लस 7x. मुलं काय करतात या ठिकाणी ते कोइफिशियंट ऑफ एक्सच्या ऐवजी 2 घेतात, म्हणजे चूक करतात. चूक करू नका. मायनस कोसेक स्क्वेअर 2 प्लस 7x. आता इथं एक्सचा कोइफिशियंट कोण आहे 7. 2 आहे का नाही, म्हणजे इथे तुमचा 7 येईल. समजलं. आता पहा डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट ऑफ
2 मायनस किंवा 3 मायनस 4x. उत्तर काय अपेक्षित आहे पहा, मायनस कोसेक स्क्वेअर 3 मायनस 4x इंटू कोइफिशियंट ऑफ x. कोइफिशियंट ऑफ x किती आहे, -4. हे मायनस आणि हे मायनस, मायनस मायनस गेट प्लस, डायरेक्ट लिहिलं सर ना. आता सर काय म्हणतात पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट ऑफ 9x. उत्तर काय आहे, मायनस कोसेक स्क्वेअर 9x इंटू 9. आता 9च्या जागी तुम्ही मनाने एखादी टर्म घ्या बरं. पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट ऑफ kx बाय बी काय येईल पहा, मायनस कोसेक स्क्वेअर kx बाय बी इंटू के बाय बी. इंटू कोणाला तुमचा, के बाय बी. अशा प्रकारे तुमचा कॉट kx बाय बीचा डेरिव्हेटिव्ह तयार झालेला आहे. आता याच्या जागी तुम्ही मनानं काही घेऊ शकता. मी इथं घेतलं डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट x बाय 2. तुम्ही म्हटले मायनस कोसेक स्क्वेअर एक्स बाय 2 इंटू 1/2. मी ज्यावेळेस बोलतो, ज्यावेळेस डेरिव्हेटिव्ह लिहितो, त्यावेळेस तुम्ही पाहत आणि मनातल्या मनात बोलायचं आहे. पटकन म्हणायचं, सर मायनस कोसेक स्क्वेअर एक्स बाय 2 आणि एक्स बाय 2चा कोइफिशियंट कोण आहे, 1/2. आता डबल माझं पहिलं एक्झाम्पल पहा बरं. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एफ ऑफ एक्स डायरेक्ट मायनस कोसेक स्क्वेअर एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. द्याबरोबर उत्तर डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट साइन एक्स. चला डबल रिपीट करतो. कॉट एफ ऑफ एक्सचा मायनस कोसेक स्क्वेअर एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. याचं उत्तर काय असं सांगा, मायनस कोसेक स्क्वेअर साइन एक्स इंटू साईनचा डेरिव्हेटिव्ह कोण असेल, कॉसेक्स. डायरेक्ट लिहिलेलं आहे, साईनचा डेरिव्हेटिव्ह कोण असेल, कॉसेक्स. तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट फॉर्म्युले लिहिता जर आलेले असतील तर मग तुम्हाला समजताना लवकर कळेल. आता मी साईनच्या जागी कॉस घेणार. काय घेणार मी, साईनच्या जागी कॉस. आणि पटकन विद्यार्थी उत्तर देणार. पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट ऑफ कॉसेक्स. सांगा बरं, कॉट ऑफ कॉसेक्स. हां बोला बोला. मायनस कोसेक स्क्वेअर कॉसेक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉसेक्स. तिथे मी डायरेक्ट लिहिला, इथे इनडायरेक्ट घेतला. पहा, मायनस कोसेक स्क्वेअर कॉसेक्स आणि या कॉसेक्सचा डेरिव्हेटिव्ह तुमचा मायनस साइन एक्स येते. म्हणजेच याला तुम्ही मायनस मायनस प्लस लिहू शकता. इथं आलं साइन एक्स इंटू कोसेक स्क्वेअर कॉसेक्स इज द रिक्वायर्ड आन्सर ऑफ द गिव्हन प्रॉब्लेम. काय मित्रांनो, इज द रिक्वायर्ड आन्सर ऑफ द गिव्हन प्रॉब्लेम. हा आला माझा डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट ऑफ कॉसेक्स, साइन ऑफ कोसेक स्क्वेअर कॉसेक्स. ही स्टेप, ही स्टेप, ही स्टेप. तुम्हाला डायरेक्ट या स्टेपवरून या स्टेपवर येता आलं पाहिजे. कॉटचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर कॉसेक्स, कॉसेक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स, मायनस मायनस गेट प्लस, अँगल कधीही बदलत नाही. डबल लास्ट उदाहरण घेतलं पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट ऑफ टॅन एक्स. डायरेक्ट उत्तर द्या, मायनस कोसेक स्क्वेअर टॅन एक्स. आता टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट लिहायचा. याचा डेरिव्हेटिव्ह काय तुमचा सेक स्क्वेअर एक्स. म्हणजे आता आपण तुम्हाला सरांनी 4 फॉर्म्युले शिकवलेले. 4 फॉर्म्युल्यामध्ये कोण कोण शिकवलं माझ्यासोबत म्हणा. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स कॉसेक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉसेक्स मायनस साइन एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स सेक स्क्वेअर एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. बोर्डवर 2 फॉर्म्युले दिसत आहे. त्यामध्ये डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एक्स. एक लक्षात ठेवा, अँटी डेरिव्हेटिव्ह इज नोन ॲज इंटिग्रेशन. जर डेरिव्हेटिव्ह समजला तरच इंटिग्रेशन समजते. मुलांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे पेपर सेकंड. त्याच्यासाठी त्याला बेस आणि एक पद्धत दिलेली आहे, ती समजली पाहिजे. आता इथं डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स आहे. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स, सेक एक्स इंटू टॅन एक्स. म्हणजे याचा डेरिव्हेटिव्ह काढत असतात एक्सचा. एक्सचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय होतं माहिती आहे का, dx अपॉन dx. किती होतो 1. त्याच्यामुळे आपण लिहित नाही. मग आपण काय केलं या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये मी डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एफ ऑफ एक्स घेतलेला आहे. म्हणजे एक्सच्या जागी या ठिकाणी एफ ऑफ एक्स ही टर्म आलेली आहे. काय म्हणसान पहा तुम्ही, सेक एफ ऑफ एक्स इंटू टॅन एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. पहा मित्रांनो, डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एफ ऑफ एक्स मस्ट बी इक्वल टू सेक एफ ऑफ एक्स इंटू टॅन एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. हे त्याचं उत्तर आहे. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स, एफ डॅश ऑफ एक्स. तुम्ही डायरेक्ट टर्म घेतली तरी चालते.
दुसऱ्या उदाहरणामध्ये काय केलं पहा सरांनी, डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक ऑफ पी एक्स मायनस क्यू घेतलेला आहे. उत्तर काय आहे तुमचं पहा, सेक पी एक्स मायनस क्यू इंटू टॅन पी एक्स मायनस क्यू, आणि या टर्मचा डेरिव्हेटिव्ह हा कॉन्स्टंट 0 असतो. आणि या ठिकाणी आपण म्हणतो कोइफिशियंट ऑफ एक्स, मग एक्सचा कोइफिशियंट कोण आहे, पी, असं उत्तर येईल. आता याच्या जागी तुम्ही तुमच्या मनानं एक्झाम्पल तयार गेले पाहिजे. समजा इथं सेक इथं आलेलं आहे तुमचं 3x मायनस 4, याचं उत्तर येईल सेक, बोला 3x मायनस 4 टॅन 3x मायनस 4 इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स. झालं. त्याच्यानंतर असं आलेलं असेल डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक ऑफ 3x बाय 2 मस्ट बी इक्वल टू, बोला बरं, सेक 3x बाय 2 टॅन 3x बाय 2 इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स 3/2. जनरल. आता इथं तुम्ही किमती टाकून वेगवेगळे फॉर्म्युले बनवा. आता मी काय केलं, थोडा ऑड फॉर्म्युला तयार केला. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक ऑफ साइन ऑफ एक्स. आता तुम्हाला कितीही शिकवलं तर जिथं कॉन्सन्ट्रेशन करा तिथं करत नाही. पहा, सेक एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक एफ ऑफ एक्स इंटू टॅन एफ ऑफ एक्स, नंतर या टर्मचा डेरिव्हेटिव्ह. बस तेच काम करायचं, घाबरायचं काय करायचं बाबर. एफ ऑफ एक्सच्या जागी साइन एक्स आलेलं आहे. उत्तर काय असेल, सेक साइन एक्स इंटू टॅन साइन एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह काय असतो तुमचा, साइन एक्स. कसंही उत्तर लिहा पहा, सेक ऑफ साइन एक्स इंटू टॅन ऑफ साइन एक्स इंटू साइनचा डेरिव्हेटिव्ह कॉस. हे आपलं महत्त्वाचं आहे. तुम्ही इथं जंबलिंग होतात, घाबरतात, उत्तर चुकीचं देतात, नाराज होतं. पहा, एफ ऑफ एक्स आहे का नाही, मग एफ ऑफ एक्सचं उत्तर काय, सेक एफ ऑफ एक्स टॅन एफ ऑफ एक्स डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स जागी कोण आलं, साइन एक्स डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन कॉस. चला थोडं सिस्टीम बदलतो पहा. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक ऑफ टॅन ऑफ 3x. पहिला कॉन्फिडन्स पहा, सेक ऑफ टॅन ऑफ 3x इंटू टॅन ऑफ टॅन 3x इंटू या टॅन 3xचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर 3x आणि 3xचा डेरिव्हेटिव्ह 3. अशा आपल्याला लांब प्रॉब्लेम बनवता आले पाहिजे. डबल एकदा पहा, व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स इंटू टॅन एक्स. एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. इथं कोणाला बरं, सेक टॅन 3xचा सेक ऑफ टॅन 3x टॅन ऑफ टॅन 3x, या टॅन 3xचा डेरिव्हेटिव्ह आला सेक स्क्वेअर 3x आणि 3xचा डेरिव्हेटिव्ह कोणाला 3. ही प्रॅक्टिस महत्त्वाची. एकदा का जर माझ्याजवळ डेरिव्हेटिव्हचे 11 फॉर्म्युले आणि 11 रूल तयार झाले, मला एकही प्रश्न अडवत नाही, कोणत्याही एक्झरसाईजमध्ये मला काम केलं जाते. हे जर मला आलं नाही तर मी काहीच करू शकत नाही. आता आलेलं आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एक्स. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एक्स, मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. प्रश्न पडला मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स कसा आला, हे आणण्यासाठी फर्स्ट प्रिन्सिपल ऑफ डेरिव्हेटिव्हची मदत घेऊ शकतो. आता इथे एक्झाम्पल टाकून घ्या. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एफ ऑफ एक्स मस्ट बी इक्वल टू मायनस कोसेक एफ ऑफ एक्स इंटू कॉट एफ ऑफ एक्स इंटू याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे एफ डॅश ऑफ एक्स. दादा साईच्या साई फॉर्म्युल्यामध्ये एकच फॉर्मेट आहे, एकच पद्धत आहे. चांगल्या प्रकारे लक्ष द्या. इथं आलेलं आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक पी एक्स प्लस क्यू मस्ट बी इक्वल टू मायनस कोसेक पी एक्स प्लस क्यू कॉट ऑफ पी एक्स प्लस क्यू इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स, आणि त्याचं उत्तर आलेलं आहे पी इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स. त्याचं उत्तर किती आलेलं आहे तुमचं, पी. असं तुम्ही त्या ठिकाणी तयार केलं. आता एखादं एक्झाम्पल तयार करा. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक 2 मायनस 3x, इथं आलेलं मायनस कोसेक 2 मायनस 3x इंटू कॉट 2 मायनस 3x इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स, हा आलेला आहे -3. मायनस मायनस गेट प्लस. या ठिकाणी डबल पहा. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक ऑफ 4x आलेला आहे. उत्तर काय आहे, मायनस
कोसेक 4x इंटू कॉट 4x इंटू 4xचा डेरिव्हेटिव्ह 4. इथं मायनस ऑफ मायनस प्लस झालं, इथं ऑलरेडी प्लस होतं. एकच फेमस एक्झाम्पल घ्या. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक ऑफ कॉसेक्स, अँगल बदलायचा नाही. इकडं पहा, मायनस कोसेक एफ ऑफ एक्स कॉट एफ ऑफ एक्स. हा एफ ऑफ एक्स आहे, हा एफ ऑफ एक्स. म्हणजे काय येईल पहा, मायनस कोसेक कॉस एक्स इंटू कॉट कॉस एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. म्हणजे डायरेक्ट लिहिलं तरी चालते डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स. म्हणजेच कोण आलं पहा, मायनस कोसेक कॉस एक्स इंटू कॉट ऑफ कॉस एक्स इंटू कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती आला, मायनस साईन आहे. आपल्यासमोर 3 फॉर्म्युले तयार केलेले 7, 8 आणि 9. सगळे फॉर्म्युल्यावरच आपल्या पूर्ण एक्झरसाइज, पूर्ण डेरिव्हेटिव्ह, पूर्ण इंटिग्रेशन, पूर्ण डिफरन्शियल इक्वेशन डिपेंड आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला जास्त लक्ष देणं आहे पहा. डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एक्स, डी डी एक्स म्हणजे काय, डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एक्स. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एक्स, मस्ट बी इक्वल टू ई रेस टू दी पॉवर एक्स इंटू या एक्सचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स असं म्हणतो आपण. डी एक्स बाय डी एक्स किती येते 1. त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी लिहित नाही, डायरेक्टमध्ये बोलतो डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एक्स, ई रेस टू दी पॉवर एक्स. हा झाला तुमचा फंडामेंटल फॉर्म्युला. आता याच्यावर नंबर ऑफ एक्झाम्पल तुम्ही वहीमध्ये तयार करायचे. कसे करायचे पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एफ ऑफ एक्स मस्ट बी इक्वल टू ई रेस टू दी पॉवर एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. एफ डॅश ऑफ एक्स स्टँड फॉर डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. एफ डॅश ऑफ एक्स म्हणजेच काय, तुमचा डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स आहे. डायरेक्ट लिहिला तरी चालेल, तुमची प्रॅक्टिस चांगली झालेली आहे आता. डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एक्स प्लस बी, उत्तर असेल ई रेस टू दी पॉवर एक्स प्लस बी इंटू कोइफिशियंट ऑफ ए. समजा इथं डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर 2 मायनस 7x आलेला असेल. ई रेस टू दी पॉवर 2 मायनस 7x कोइफिशियंट ऑफ एक्स -7 इकडून किंवा इकडून कुठेही दाखवला तरी चालतो. डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर या ठिकाणी आलेलं आहे तुमचं 3x मायनस 1. याचं उत्तर ई रेस टू दी पॉवर 3x मायनस 1. हा कोइफिशियंट इथं लिहिला, हा कोइफिशियंट इथं लिहितो, काहीही लिहिलं तरी चालते. त्याच्यानंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर -4x. काय मित्रांनो, डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर -4x. बोला, ई रेस टू दी पॉवर -4x इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स हा आला -4. त्याच्यानंतर आता मी असंही घेऊ शकतो या ठिकाणी, डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर x/2. याचं उत्तर आलेलं आहे ई रेस टू दी पॉवर x/2 इंटू 1/2. इंटू किती आलेलं आहे 1/2. त्याच्यानंतर या ठिकाणी आलेलं आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर tan x. बिलकुल लहान मुलासारखं ई रेस टू दी पॉवर एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. याचं उत्तर येईल ई रेस टू दी पॉवर tan x आणि tan xचा डेरिव्हेटिव्ह येईल तुमचा sec स्क्वेअर एक्स. काय येईल तुमचा sec स्क्वेअर एक्स. अजून एखादी टर्म ॲड करा, डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर cos x. हे उत्तर आहे ई रेस टू दी पॉवर cos x इंटू मायनस साइन एक्स. एकच वाक्य मी लहान मुलासारखं 100 वेळा रिपीट करून राहिलो. हे फॉर्म्युले समजल्याशिवाय डेरिव्हेटिव्ह येणार नाही. पूर्ण डेरिव्हेटिव्ह फॉर्म्युल्यामध्ये आलेले पूर्ण डेरिव्हेटिव्ह. समजा इथं असं आलं, डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर, केअरफुली पहा, सेक एक्स आलेला असेल, सेक एक्स, तर उत्तर काय आहे ई रेस टू दी पॉवर सेक एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक एक्स. पहिले डेरिव्हेटिव्ह पाठ पाहिजे तुमचे. याचं उत्तर आलं ई रेस टू दी पॉवर सेक एक्स. सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह आला सेक एक्स इंटू टॅन एक्स. असे तुम्ही मेजर फॉर्म्युला एक घ्यायचा आणि त्याचे कमीत कमी 20 ते 25 फॉर्म्युले लिहून पाहायचे. त्यावेळेस तुम्ही एकदम परफेक्ट होणार. आता पहा 8वा फॉर्म्युला, डेरिव्हेटिव्ह ऑफ ए रेस टू दी पॉवर एक्स. याचं उत्तर असेल ए रेस टू दी पॉवर एक्स इंटू लॉग ए.
व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ ए रेस टू दी पॉवर एक्स? ए रेस टू दी पॉवर एक्स इंटू लॉग ए. आता या ठिकाणी तोच मेजर फॉर्म्युला असतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ ए रेस टू दी पॉवर एफ ऑफ एक्स. याचं उत्तर आहे ए रेस टू दी पॉवर एफ ऑफ एक्स इंटू लॉग ए इंटू एफ डॅश ऑफ एक्स. व्हॉट इज ॲक्च्युअल मिनिंग ऑफ एफ डॅश ऑफ एक्स? इज नथिंग बट डी डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स. म्हणजेच या टर्मचा डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह इथं रिप्रेझेंट करायचा असतो. समजा इथं असा आला डेरिव्हेटिव्ह ऑफ 5 रेस टू दी पॉवर 3x प्लस 4. उत्तर असेल 5 रेस टू दी पॉवर 3x प्लस 4 इंटू लॉग 5 इंटू एक्सचा कोइफिशियंट कोणाला 3. समजा इथं असा आलेला असेल डी डी एक्स ऑफ 7 रेस टू दी पॉवर 2x. उत्तर काय अपेक्षित आहे? 7 रेस टू दी पॉवर 2x इंटू लॉग 7 इंटू या टर्मचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे कोइफिशियंट. याला असं लिहिणे योग्य वाटत नाही, म्हणून हा जो डेरिव्हेटिव्ह आहे तुम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. बरोबर आहे. इथं आलेलं आहे डी डी एक्स ऑफ 7 रेस टू दी पॉवर 4x. उत्तर अपेक्षित आहे 7 रेस टू दी पॉवर 4x इंटू लॉग 7 इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स. अशा टर्म घेत जायच्या. फक्त एक लक्षात ठेवायचं, ए इज ग्रेटर दॅन 0, ए नॉट इक्वल टू 1. ही कंडिशन तुम्ही लक्षात ठेवायची, कारण की लॉग 1 इज नॉट डिफाईन. त्याच्यामुळं आपल्या एची किंमत 1 नसणार, ही 1पेक्षा मोठी किंवा ए ग्रेटर दॅन 0 असेल हे विसरायचं नाही. चला वेगळं ॲप्लिकेशन घेऊ. डेरिव्हेटिव्ह ऑफ 4 रेस टू दी पॉवर साइन एक्स. इकडं पहा बरं, ई रेस टू दी पॉवर टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक्स स्क्वेअर एक्स. 4 रेस टू दी पॉवर साइन एक्स. का अपेक्षित उत्तर आहे 4 रेस टू दी पॉवर साइन एक्स हे बा इंटू लॉग 4 इंटू या टर्मचा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट कॉस एक्स. म्हणजेच इथं असं आलं डी डी एक्स ऑफ 5 रेस टू दी पॉवर टॅन एक्स. बोला 5 रेस टू दी पॉवर टॅन एक्स इंटू लॉग 5 इंटू टॅनचा डेरिव्हेटिव्ह सेक्स स्क्वेअर एक्स. असे नंबर ऑफ फॉर्म्युले ते बनवत जायचे, मनापासून ऐकायचे. काही प्रॉब्लेम आलेला असेल तुम्हाला तर कॉमेंट्समध्ये टाका किंवा सरांना विचारा. इथं आलेलं आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ 2 रेस टू दी पॉवर कोसेक एक्स. पहा 2 रेस टू, तसं आपण असे म्हणू शकतो कॉन्स्टंट रेस टू दी पॉवर व्हेरिएबल. इथं काय आहे ते 2 रेस टू दी पॉवर कोसेक एक्स इंटू, बोला बोला माझ्यासोबत, लॉग 2 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक एक्स, ह्याला मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. असे नंबर ऑफ फॉर्म्युले तयार होतात. डेरिव्हेटिव्हमध्ये तर एक नाव आहे स्पेशल, डिफरन्शिएशन ऑफ लॉगरिथमिक टर्म. तर हा त्याचा बेस आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह जर काढायचा असेल त्याचं उत्तर 1/x येते. तुमचं हे कसं आहे सर? हे आपल्याला 11thमध्ये फर्स्ट प्रिन्सिपलमध्ये शिकवलेलं असते. तर आपण कमीत कमी फॉर्म्युला तरी पाठ करू, रीड करू. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स मस्ट बी इक्वल टू एक्स. साध्या भाषेमध्ये लॉगच्या पुढे जीही क्वांटिटी आलेली असेल ती अपॉनमध्ये लिहायची, त्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचा. घ्या एक्सच्या जागी एफ ऑफ एक्स. पहा एक्झाम्पल, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एफ ऑफ एक्स नियमानुसार सांगा 1 एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स, किंवा आपण याला डायरेक्ट एफ डॅश ऑफ एक्स अपॉन एफ ऑफ एक्स असं म्हणतो. आपल्या मनाला समजून सांगा, लॉग एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काढायचा असेल, दिलेली टर्म 1/मध्ये लिहायची आणि त्याच टर्मचा डेरिव्हेटिव्ह रिप्रेझेंट करायचा. समजा लॉग एफ ऑफ एक्स असेल, त्याचं येणार उत्तर येईल 1 एफ ऑफ एक्स. ज्या एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती असेल तुमचा एफ डॅश ऑफ एक्स. एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती असेल मित्रांनो तुमचा एफ डॅश ऑफ एक्स. मग आता या गणितामध्ये काय करायचं, 2-3 टर्म बदलून पहा. इथं आला माझा लॉग एक्स प्लस बी. उत्तर काय आहे 1/x प्लस बी इंटू ए. पहा बरी सुंदर आहे. 1/x प्लस बी इंटू ए. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ 3x मायनस 4. बोला 1/3x मायनस 4 इंटू 3. चला टिग्नॉमेट्रिक टर्म टाकून पहा, मजा येईल एकदम. लॉग ऑफ टॅन एक्स. उत्तर अपेक्षित आहे 1/tan x. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक्स स्क्वेअर एक्स. याला आणि याला सिम्प्लिफाईड करायचं नाही, फक्त डेरिव्हेटिव्ह समजून घ्यायचा. डेरिव्हेटिव्ह ऑफ
लॉग ऑफ टॅन ऑफ 4x. का अपेक्षित उत्तर आहे पहा तुमचं, टॅनच्या जागी कॉट घ्या. इथे लिहिलं कॉट 4x, 1/cot 4x. कॉट 4xचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर 4x इंटू 4. असा आपण लॉगच्या पुढं कोणतीही टर्म घेऊन त्याचा डेरिव्हेटिव्ह काढू शकतो. माझ्यासोबत एकदा रिप्रेझेंट करा 3 फॉर्म्युले. डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एक्स. का असतो डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एक्स? ई रेस टू दी पॉवर एक्स. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू दी पॉवर एफ ऑफ एक्स? काय असतो? ई रेस टू दी पॉवर एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ ए रेस टू दी पॉवर एक्स? डेरिव्हेटिव्ह ऑफ ए रेस टू दी पॉवर एक्स मस्ट बी इक्वल टू ए रेस टू दी पॉवर एक्स इंटू लॉग ए. मग आता ए कोण आहे बा? हा कॉन्स्टंट आहे. ई कोण आहे? हा पण कॉन्स्टंट आहे. दोन्ही कॉन्स्टंटमधला फरक आहे. ई हा तुमचा इरॅशनल नंबर घेतलेला आहे, त्याच्या रेस टू दी पॉवर व्हेरिएबल आहे. आणि या ठिकाणी आपण जो ए घेतलेला आहे तो ए सुद्धा कॉन्स्टंट आहे, पण तो ई सोडून दिलेली टर्म असेल. अशा प्रकारे तुम्ही 9 फॉर्म्युले तयार केले. आता शेवटचे 2 फॉर्म्युले बोर्डवर पहा. प्रॉब्लेम नंबर 10, फॉर्म्युला नंबर 10 आहे. त्या फॉर्म्युला नंबर 10मध्ये आपण फक्त रूटचा विचार करणार आहे. कोणाचा विचार करणार आहे? रूटच्या दिलेल्या टर्मचा. तुम्ही पहा, पहिला प्रश्न आहे तुमच्या डोळ्यासमोर, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स काय असेल? सांगा बरं, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स काय आहे? या ठिकाणी 10 नंबरला फॉर्म्युला तयार झाला, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स. चला पहा, आता डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स जर असेल, याचं अपेक्षित उत्तर आहे 1/2 टाइम्स रूट एक्स इंटू एक्सचा डेरिव्हेटिव्ह डी एक्स बाय डी एक्स 1. 11 फॉर्म्युल्यामध्ये 10 फॉर्म्युल्यामध्ये मित्रांनो आपण फक्त एक्सची जागा बदलतो. समजा आता इथं डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एफ ऑफ एक्स आलेला असेल, त्याचा अपेक्षित उत्तर आहे 2 टाइम्स रूट एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. काय उत्तर आहे? 1/2 टाइम्स रूट एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. चला दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये काय करू, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ एक्स प्लस बी तयार करू. याचं उत्तर असेल 1/2 टाइम्स रूट ऑफ एक्स प्लस बी इंटू ए. हा असेल 1/2 टाइम्स एक्स प्लस बी इंटू ए. तिसऱ्यामध्ये काय दिलं पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ 3x मायनस 4. बोला, 1/2 टाइम्स 3x मायनस 4 इंटू एक्सचा कोइफिशियंट 3. लक्षात ठेवा, इथं जर असं असेल डेरिव्हेटिव्ह ऑफ, इथं आलेलं असेल 5 मायनस 3x. उत्तर काय पहा, 1/2 टाइम्स रूट ऑफ 5 मायनस 3x इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स मायनस 3. मी हे फॉर्म्युले तुम्हाला तसेही पाठवू शकत होतो, पण तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून सर वेगवेगळे उदाहरणं त्या ठिकाणी रिअरेंज करून राहिले. आता एफ ऑफ एक्सच्या जागी काय करा, 6 ट्रिग्नॉमेट्रिक टर्म टाका. तुम्ही घरी करा, मी फक्त सांगतो 6 कोणकोणच्या पहा. इथं पहिला प्रश्न आला तुमचा, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट साइन एक्स. एक मी शिकवतो, तुम्ही तयार करायचं डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट कॉस एक्स अप टू स्वान ऑल ट्रिग्नॉमेट्रिक टर्म घ्यायच्या. 1/2 टाइम्स रूट ऑफ साइन एक्स इंटू साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस. पहा मित्रांनो, असे 6, एकदा साईन, एकदा कॉस, एकदा टॅन, एकदा कॉट, एकदा सेक, एकदा कोसेक्स. अजून एक फॉर्म्युला घेतो मी. पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ लॉग एक्स. नियम तोडायचा नाही. 1/2 टाइम्स रूट ऑफ लॉग एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स? 1/x. 2x इंटू रूट ऑफ लॉग एक्स. लगेच तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे, बा असा कसा डेरिव्हेटिव्ह आणला सरांनी? हे बा, रूट लॉग एक्सचा, रूट एफ ऑफ एक्सचा 1/2 रूट एफ ऑफ एक्स, 1/2 टाइम लॉग एक्स. एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स, एक्स प्लस बीचा ए, 3x मायनस 4चा 3, 5 मायनस 3xचा मायनस 3, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, या लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x. अशा पद्धतीने तुम्ही नंबर ऑफ फॉर्म्युले त्या ठिकाणी डेव्हलप करू शकतात. सरने इथं तुम्हाला हिंट दिलेली आहे, त्या ठिकाणी ट्रिग्नॉमेट्रिक टर्म टाकून तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व करा. आता मला लास्ट फॉर्म्युला तयार करायचा आहे 11th वाला.
आता कोणचा माझा 11th वाला फॉर्म्युला असेल, हा सर्वांचं मिक्सचर आहे, सर्वांचं मिक्सचर. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू दी पॉवर एन. एन इज द एनी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह नंबर्स ऑर एनी इंटिजर्स. एन इज द एनी इंटिजर. याचं उत्तर असेल एन इंटू एक्स रेज टू दी पॉवर एन मायनस 1. याचं रिझन आहे फर्स्ट प्रिन्सिपलमधला प्रूफ. बायनॉमियल थेरम एक्सपान्शनमध्ये हा फॉर्म्युला शिकवलेला आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू दी पॉवर एन इंटू एक्स रेज टू दी पॉवर एन मायनस 1. काही बेसिक फॉर्म्युले पहा. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स प्लस बी रेज टू दी पॉवर एन. बोला एन इंटू एक्स प्लस बी रेज टू दी पॉवर एन मायनस 1 इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स. एखादं उदाहरण घ्या. डेरिव्हेटिव्ह ऑफ 3x मायनस 4 रेज टू दी पॉवर 5. आता 3x मायनस 4 रेज टू दी पॉवर 5चं मल्टिप्लिकेशन करणं एक कॉम्प्लिकेटेड टर्म आहे. अशा वेळेस माझा फॉर्म्युला काय म्हणतो, n इथं आलं 3x मायनस 4 n मायनस 1 5 मायनस 1 म्हणजे 4. एक्सचा कोइफिशियंट म्हणजे कोण आला 3. हा n म्हणजे इथं कोण येईल तुमचा 5. पहा डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 मायनस एक्सचा स्क्वेअर. बरेच मुलं म्हणतात सर 1 मायनस एक्सच्या स्क्वेअरला ए मायनस बीचा स्क्वेअर काढा मग डेरिव्हेटिव्ह काढा. तसंही चालते, पण फॉर्म्युल्याने काय आलं 2 इंटू 1 मायनस एक्स एन मायनस 1 म्हणजे 2 मायनस 1 इंटू एक्सचा कोइफिशियंट मायनस 1. याचं उत्तर आलं 2 इंटू 1 मायनस एक्स इंटू मायनस 1 इज द रिक्वायर्ड आन्सर. आता काय करा, अल्जेब्रिक टर्म घ्या 2-3. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू दी पॉवर 4. सांगा उत्तर काय असेल 4 इंटू एक्स क्यूब. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सचा क्यूब. बोला बरं उत्तर काय असेल 3x स्क्वेअर एन मायनस 1. एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 असतो. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर. बोला 2 इंटू एक्स. एक्सच्या डोक्यावर 2 मायनस 1 म्हणजे 1 म्हणजे 2x येईल डायरेक्ट. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स. बोला dx बाय dx उत्तर किती असेल 1. dx बाय dx उत्तर किती असेल 1. अशा प्रकारे डेरिव्हेटिव्ह तयार झाले. समजा असं जर आलं dx ऑफ 1 अपॉन एक्स स्क्वेअर आलं, 1 बाय एक्स नाही घेता येत. 1 अपॉन एक्स स्क्वेअर जर आलेला असेल त्या 1 अपॉन एक्स स्क्वेअरला एक्स रेज टू दी पॉवर मायनस 2 लिहायचं. किती लिहायचं मायनस 2 खालची पॉवर टर्मवरती. बाय युजिंग द फॉर्म्युला n. बाय युजिंग द फॉर्म्युला पहा काय आहे तुमचा बाय युजिंग द फॉर्म्युला. इथं असेल तुमचा मायनस 2 एक्स रेज टू दी पॉवर 2 मायनस 1 म्हणजे मायनस 2 मायनस 1 मायनस 2 एक्स रेज टू दी पॉवर मायनस 3. मायनस 2 एक्स रेज टू दी पॉवर मायनस 3. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू दी पॉवर मायनस 5. सांगा उत्तर काय असेल मायनस 5 एक्स रेज टू दी पॉवर मायनस 6. काय असेल तुमचं मायनस 6. थोड्या वेगळ्या टर्म घेऊन पहा बरं. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रूट एक्स. बरेच मुलं घाबरून गेले सर आता करू तर काय करू. एक्स रूट एक्स म्हणजे काय, रफ पेजमध्ये चाला. एक्स रूट एक्स म्हणजे असेल एक्स रेज टू दी पॉवर 1 1/2 एक्स रेज टू दी पॉवर 3/2. तुमचा जर एक्स रूट एक्स आलेला असेल तर एक्स रेज टू दी पॉवर 1 रेज टू दी पॉवर 1/2 बाय युजिंग द लॉ ऑफ इंडायसेस ए रेज टू दी पॉवर m ए रेज टू दी पॉवर n ए रेज टू दी पॉवर m प्लस n 1 प्लस 1/2 3/2. म्हणजे इथं उत्तर आलं डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेज टू दी पॉवर 1 प्लस 1/2 म्हणजे 3/2. हा डेरिव्हेटिव्ह नाही आहे, हा फक्त n तयार झाला. आता बाय युजिंग द फॉर्म्युला n एक्स रेज टू दी पॉवर n मायनस 1. हे बघ n एक्स रेज टू दी पॉवर n मायनस 1. इथं आलं तुमचं उत्तर 3/2 एक्स रेज टू दी पॉवर 1/2. एक्स रेज टू दी पॉवर किती आला 1/2. असं जरी उत्तर आलं dx ऑफ एक्स रेज टू दी पॉवर 4/3. पटकन बोला बरं सांगा 4/3 एक्स रेज टू दी पॉवर 4/3 मायनस 1 4/3 एक्सच्या डोक्यावर 1/3 इज द रिक्वायर्ड आन्सर. म्हणजे आतापर्यंत आपण जेवढे फॉर्म्युले शिकवले तेवढे आपण 11th घेऊ शकतो. 11th फॉर्म्युल्यामध्ये एकूण एक टर्म आपण रिपीट करू शकतो. मी तुम्हाला पूर्ण टर्म शिकवणार आहे. एक साईनचं उदाहरण घेणार आहे, एक कॉसचं उदाहरण घेणार आहे, त्याच्यानंतर एक टॅन सेक कोसेक
ई रेस टू दी पॉवर, त्याच्यानंतर लॉग, अशा व्हेरियस टर्म आपण या ठिकाणी डेव्हलप करणार आहे. म्हणजे 11 फॉर्म्युला म्हणजे आपला एंड असेल पूर्ण डेरिव्हेटिव्हमधल्या फॉर्म्युल्याचा. समजा इथं एक्झाम्पल आलेले डेरिव्हेटिव्ह ऑफ साईन रेस टू दी पॉवर 4x. बिलकुल लहान पोरासारखं पहा. डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स रेस टू दी पॉवर n इंटू एफ ऑफ एक्स रेस टू दी पॉवर n-1 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. काय असेल पहा इथं असेल 4 इंटू साईन रेस टू दी पॉवर 4-1x इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ साईन एक्स. एका वाक्यात बोला ना आता या ठिकाणी. याचं उत्तर असेल 4 साईन क्यूब एक्स इंटू साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस इंटू साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची कन्सेप्ट स्टार्ट झालेली आहे. समजा डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन स्क्वेअर एक्स असेल, याचं उत्तर असेल 2 टाईम टॅन एक्स. 2-1 म्हणजे फक्त 1 येईल आणि या टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह असेल सेक स्क्वेअर एक्स. समजा इथं असं आलं डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन रेस टू दी पॉवर 5x, उत्तर असेल 5-1 म्हणजे 4 रेस टू दी पॉवर 4x आणि टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कोण असेल तुमचा सेक स्क्वेअर एक्स. काही उदाहरणं घ्या. डबल एक उदाहरण घेतो पहा. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट स्क्वेअर एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट स्क्वेअर एक्स, याचं उत्तर असेल 2 टाईम कॉट एक्स इंटू कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोसेक स्क्वेअर एक्स इंटू कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह कोण असेल मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. असे नंबर ऑफ फॉर्म्युले तुम्ही बनवत जा. आता मी काय करतो पहा, इथं लॉग घेतो मी. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्सचा क्यूब, उत्तर काय असेल पहा एफ ऑफ एक्स रेस टू दी पॉवर n एफ ऑफ एक्स रेस टू दी पॉवर n-1 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. इथं असेल 3 इंटू लॉग एक्सचा स्क्वेअर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह जो असतो तो येतो तुमचा 3 लॉग एक्सचा स्क्वेअर अपॉन एक्स. असे नंबर ऑफ फॉर्म्युले, ऑड फॉर्म्युले आपण या ठिकाणी तयार करू शकतो. तरी मी या ठिकाणी एकदम कमी फॉर्म्युले टाकून दिलेले आहे. तर मित्रांना माझ्या सर्व एक सूचना आहे, जर तुम्ही 11th फॉर्म्युले चांगल्या प्रकारे रीड केले, त्याचे एक्झाम्पल चांगल्या प्रकारे रीड केले, तर डेरिव्हेटिव्हमध्ये कुठेही प्रॉब्लेम येत नाही. जर हे वाचले नाही तर डेरिव्हेटिव्ह ब्रह्मदेवान जरी शिकवला तरी समजत नाही. म्हणून विनंती आहे, फॉर्म्युले लिहून पहा, उदाहरणं तयार करा. आजच्या आज हे तयार झाले पाहिजेत. सो स्टॉप हिअर. थँक्यू.